एका खेकड्यासाठी ह्यांची आहे झुजाझुज लागली. त्याचा झाला असा, हेंका पडले दिवाळीचे सुट्यो. मग काय, दिवाळीच्या शॉपिंग साठी आम्ही गेलो दादर का. ती शॉपिंग रवली बाजूक. रमेश अण्णाच्या सॅल्यूट का ग्रँड सॅल्यूटने रिप्लाय देऊन आम्ही रेगलो दादरच्या मल्हार लंच होम का. रोवळे आणि सुपा घेऊन दादर का इलेली परबीन आहे सूप पित होती. मगे बाबल्यान आमका सूप भरून स्टार्टर हाडून देतात. बायलेन आणि बारक्यान व्हेज हराभरा कबाब खाऊन दादर का हरित क्रांती घडून आणले. माझ्या थोरल्यान प्रॉन्स बटर गार्लिक खाऊन मत्स्य शेती चालना दिले. मग मी ऐकतंय काय, मी चिकन मलाई कबाब खाऊन कुकुट पालनाक हातभार लावलाय. आमचा समाज कार्य बघून बाबल्यान परत एकदा टेबल भरून टाकले. ह्यांची जुजा सोडवसाठी मी मध्यस्थी करून एक डेंगो टाय चिपळेंग वाटून देऊन मी पेंदो खाऊन ह्यांचो हिशोब बरोबर केला. थोरल्यान तर आडकात त्या डेंगो धरून करकरावल्यान आणि सोलून खाल्यान. मी हडे बोंबील थालीतल्या बोंबलाक बोमटवणार तेवढ्यात आमच्या आयेचो फोन इलो. आयेक सांगले मी समाजसेवा करूक दादर का इलय. आये म्हणता आधी आवशी बापसाची सेवा कर, मगे समाजाची सेवा कर. आयन धरून माकाच बोमटवल्या. मी आयेचा बोलणा खाईपर्यंत ह्यांच्याने हे कोळंबी भाताचो फडशा पाडवल्याने.